नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK कांबळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत। तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे गट क आणि गट ड च्या निकालासंदर्भात। तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला माहिती समजणार आहे। अर्धा व्हिडिओ बघितला तुम्हाला काही माहिती समजणार नाही। तर गट क आणि ड या दोन्ही विद्यार्थ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे। तर माहिती महत्त्वाची आहे। या व्हिडिओमध्ये मी सरांना विनंती केलेली आहे गट क आणि गट ड च्या निकालासंदर्भात। तर चला मग बघूयात ते। तर विद्यार्थी मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघितली तर फक्त गट क ची निवड यादी जाहीर करा यासाठी आंदोलन चालू आहे। पण या आंदोलनामध्ये गट ड च्या विद्यार्थ्यांचा उल्लेख नाही। तर यात सध्या गट क आणि गट ड चा दोन्हीचाही उल्लेख झाला पाहिजे। आरोग्य भरतीमध्ये जेवढे प्रामाणिक विद्यार्थी आहेत त्या सर्व मुलामुलींना प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे। तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा। तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य भरती याचा निकाल लागलाच पाहिजे। आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना माझी नम्र विनंती, लवकरात लवकर गट क आणि गट ड दोन्हीचाही निवड यादी जाहीर करावी। कृपा करून निवडणूक समोर बघून काहीतरी चुकीचा निर्णय घेऊ नका। प्रामाणिक विद्यार्थ्यांना न्याय द्या। दोषी लोक वगळून निकाल लावा। साहेब, प्रत्येकाची सखोल चौकशी करा पण निकाल लावा। तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट, राजेश टोपे सर गट क आणि गट ड ची भरती पूर्ण रद्दची मागणी करून दोषी मुलांना वाचविण्याचे काम काही लोक करीत आहेत। निकाल लागला तर यांचे पितळ उघडे पडू नये म्हणून हा सर्व खटाटोप सुरू आहे। रद्द करायचीच असेल तर आधी या लोकांची नावे जाहीर करा। त्यांची नावे जाहीर झालीच पाहिजे। अख्ख्या महाराष्ट्राला कळू द्या हे दोषी कोण कोण आहेत आणि हे शक्य नसेल तर निवड यादी लावा, तरच प्रत्येक दोषी पकडला जाईल। तर सरांना आणखीन एक विनंती, गट ड आणि गट क चा निकाल जाहीर करण्यात यावा अशी अपेक्षा व्यक्त करीत आहोत आम्ही सर्व प्रामाणिक विद्यार्थी। ग्रुप क आणि ड लवकरात लवकर निर्णय घेऊन नियुक्ती करण्यात यावी ही अपेक्षा व्यक्त करतोय आम्ही सर्व प्रामाणिक विद्यार्थी। तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा।